नमस्कार, संगीतास क्रोशे आर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत मॅजिक वॉन्ड, फेरी प्रिन्सेसचा मॅजिक वॉन्ड, जादूगर राजकुमारीची जादूची छडी. चला तर आपण स्टार्ट करू. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. हे शायनी गोल्डन ऊल घेतलेली आहे मी. ही 4 प्लाय ऊल आहे. त्याचप्रमाणे शायनी ब्लू कलरची, सिल्वर शाईनवाली ब्लू कलरची ऊल घेतलेली आहे. 4 प्लाय अगेन. स्टिच मार्कर लागणार आहे. सुई यूज करते मी 2.5 mm ची. आणि वॉन्ड दाखवण्यासाठी आपल्याला एक काठी लागणार आहे. काठी नसेल तर मी हे आता इथे माझ्याकडे अनयूज्ड असं हे टिपरी होती, ती वापरणार आहे मॅजिक वॉन्डच्या काठीसाठी आणि सीझर कट करण्यासाठी. चला स्टार्ट करूया आपण. मॅजिक वॉन्ड बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला असे 2 स्टार बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीचा अजून एक स्टार आपल्याला बनवायचा आहे, तो बनवून घेऊ. सगळ्यात आधी आपण राऊंड बनवून घ्यायचा आहे स्टारचा. त्यासाठी हा सिल्वर कलरचा, गोल्डन कलरचा शायनी दोरा वापरते. मॅजिक लूप बनवून घ्यायचा आणि या मॅजिक लूपमध्ये आपल्याला चेन वन घेऊन 5 सिंगल काम बनवून घ्यायचे. फर्स्ट राऊंडसाठी 1 2 3 4 आणि 5. हे पहा, 5 सिंगल काम बनवून घेतलेले आहेत. हा जो दोरा आहे मॅजिक रिंगचा, तो खेचून घ्यायचा आहे, म्हणजे हे आपलं राऊंड रेडी होईल. आता सेकंड राऊंडसाठी आपल्याला हे जे 5 खांब घेतलेले आहेत सिंगल खांब, त्या प्रत्येक खांबावरती 2 असे मिळून 10 सिंगल खांब घालायचे आहेत सेकंड राऊंडला. पण हा आता इथे हे मॅजिक सर्कल बंद, हे फर्स्ट राऊंड बंद नाही करायचं, डायरेक्टली घालून घ्यायचे पहिल्या टाक्यामध्ये. सेकंड राऊंडसाठी दोरा टाकून खेचून घेते आणि हा एक सिंगल खांब झाला आपला. त्याच टाक्यामध्ये अजून एक सिंगल खांब घालणार, 2. आता जो दुसऱ्या राऊंडचा पहिला सिंगल खांब घातला आहे त्याच्यावरती मी स्टिच मार्क टाकला आहे, म्हणजे आपल्याला पूर्ण राऊंड कळणार. आता पहिल्या टाक्यावरती 2 खांब झाल्यावर दुसऱ्या टाक्यावरती पण आपण 2 खांब घालून घेणार आहे, सिंगल खांब अगेन. तिसऱ्या टाक्यावरती पण 2 खांब, म्हणजे टोटल 6 झाले. चौथ्या टाक्यावरती 2 खांब, 8 झाले. आणि 5वा जो टाका आहे इथे त्याच्यावरती 2 खांब, म्हणजे टोटल 10 सिंगल खांब आपले सेकंड राऊंडसाठी कंप्लीट झाले. हे पहा, आता थर्ड राऊंड स्टार्ट करायचं आहे इथून पहिल्या खांबापासून. त्यासाठी आपल्याला हे राऊंड क्लोज करायचं नाही आहे, डायरेक्टली स्टार्ट करायचं आहे. मी हा स्टिच मार्क काढलेला आहे आणि हा जो पहिला सिंगल खांब आपण घातलेला तिथे आपण हा तिसऱ्या राऊंडचा पहिला सिंगल खांब घालून घेणार आहे. त्याच्यावरती स्टिच मार्क ठेवला आहे घालून. पुढच्या टाक्यावरती आपण 2 सिंगल खांब घालणार आहे, 1 आणि 2. त्याच्या पुढच्या टाक्यावरती 1, पुढच्या टाक्यावरती 2. अशा पद्धतीने तिसऱ्या राऊंडला आपण 1 2 1 2 असे टोटल 10चे 15 सिंगल खांब टोटल घालून घेणार आहे. 10 सिंगल खांबवरती पहिल्या राऊंडला 5 सिंगल खांब, दुसऱ्या राऊंडला प्रत्येक सिंगल खांबावरती 2 सिंगल खांबप्रमाणे 10 होणार. आणि तिसऱ्या राऊंडला 1 2 1 2 अशा प्रकारे टोटल 15 सिंगल खांब आपण घालून घ्यायचे. हे पण आपलं राऊंड तिसरं राऊंडसुद्धा कंप्लीट झालं आहे. आता स्टिच मार्क काढायचं आहे आणि हा जो पहिला खांब आहे
तिथे स्लिप स्टिच करून हे एक चेन घेऊन दोरा खेचून काढायचा आहे. म्हणजे आपलं हे गोल्डनचा जो मधला भाग आहे स्टारचा तो आपला रेडी झालेला आहे. हे पहा, असे टोटल 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 असे टोटल 15 सिंगल खांब आपले रेडी झालेले आहेत. हे आता आपल्याला ह्याच्यावरती हे स्टारचा जो हा भाग आहे 5 ते बनवायचे आहेत 5 साईडचे. त्यासाठी आपण 15 सिंगल खांबाला 3 3 3 अशा पद्धतीने डिवाईड करून घेणार आणि ब्लू कलरने स्टार्ट करणार. 3 खांबामध्ये आपलं वर्क स्टार्ट होईल. 1 2 आणि 3 कुठल्याही एका खांबावरती वर्क स्टार्ट करू शकतो आपण. आणि स्लिप स्टिचने इथे दोरा जॉईंट करून घ्यायचा आहे. हे पहा असा जिथे दोरा जॉईंट केला आहे त्याच टाक्यामध्ये आपण एक सिंगल खांब घालून घेणार. पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल खांब आणि त्याच्या पुढच्या खांबामध्ये एक सिंगल खांब असे टोटल 3 खांबामध्ये प्रत्येकी एक एक प्रमाणे 3 सिंगल खांब घालून घेतलेले आहेत. एक चेन घ्यायची आणि टर्न करायचं. आपल्याला आता हे निमुळतं बनवत जायचं आहे. सेकंड राऊंडसाठी आपल्याला 2 टॉक टुगेदर करायचं आहे. त्यासाठी पहिल्या खांबातनं सुई घालून दोरा खेचून घ्यायचा आहे. टाका कंप्लीट न करता पुन्हा दुसऱ्या खांबात सुई घालायची आणि दोरा खेचून घ्यायचे. आता 3 लूप झाले आपल्या खांबावर सुईवरती. त्या 3तनं एका वेळी दोरा काढायचा आहे. पुन्हा तसंच पण आता इथे घेताना तिसरा एकच आहे, त्यामुळे दुसऱ्यातनं आणि तिसऱ्यातनं म्हणजे पहिला जो झाला तो पहिल्या आणि दुसऱ्यातनं 2 टॉक टुगेदर केला. आता पुढचा टाका दुसऱ्या आणि तिसऱ्यामधनं 2 टॉक टाका 2 स्टिच टुगेदर. मग त्यासाठी आपल्याला दुसऱ्या जिथे आपण आता हा टाका घेतला आहे त्याच खांबामध्ये आपल्याला सुई टाकायची आणि दोरा खेचून घ्यायचा आहे. हे पहा, आणि पुन्हा तिसऱ्या खांबामध्ये सुई टाकायची आणि दोरा खेचून घ्यायचा आहे. म्हणजे पुन्हा 3 लूप आले. हा दोरा खेचून घ्यायचा आहे. टाका बंद करायचा आहे. आता आपल्याकडे 2 स्टिचेस दिसतात. 3चे 2 केले आपण 2 टॉक टुगेदरने. आता एक चेन घेऊन टर्न करायचं आहे आणि तिसऱ्या राऊंडला या दोन्ही खांबामधनं प्रत्येकी एक एक सिंगल खांब बनवून घ्यायचा आहे. एक आणि पुढच्या खांबावरती एक. हे एक चेन घ्यायची आणि आता टर्न करून हे दोन्ही खांब जे आहेत त्याच्यावरती 2 टॉक टुगेदर 2 स्टिच टुगेदर म्हणजे पहिल्या खांबातनं दोरा काढून मी सुई घालून मी दोरा खेचून घेतला. सुईवरती 2 लूप झाले. पुन्हा दुसऱ्या खांबात सुई घातली, दोरा खेचून घेतला. आता 3 लूप झाले. तिघातनं एका वेळी स्टिच टाका बाहेर काढला. एक चेन घ्यायची, टर्न करायचं आणि आता इथून सगळ्या स्टिचेसमधनं स्लिप स्टिच करत आपण जिथे आपण स्टार्ट केली होती पहिल्या राऊंड, हे जे राऊंड आहे जिथे आपण इथे तिसरा टाका घातला होता तिथे खाली यायचं आहे. त्यासाठी पहिला मी स्लिप स्टिच ह्या टाक्यामध्ये करणार. पहिल्या पुढचं स्लिप स्टिच इथे करणार राऊंड 2च्या ठिकाणी, 3च्या ठिकाणी. नंतर राऊंड 1 होतं तिथे स्लिप स्टिच. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर राऊंड फर्स्ट आणि इथे जे सर्कल आहे, बेस आहे आपला सर्कलचा, तिथे स्टिच करणार स्लिप स्टिच. अशी आपली एक पेटल रेडी झालेली आहे. आता दुसरी पेटल इथेच. त्यासाठी लगेच कुठलाही चेन वगैरे न घेता पुढचे 3 आहेत 1 2 आणि 3, त्या 3 टाक्यावरती आपल्याला सिंगल खांब घालून घ्यायचे. 1 2 आणि 3. आणि
ही पेटल जशी बनवली आपण तेच आपल्याला इथे रिपीट करत जायचं आहे. एक चेन घेऊन टर्न करायचं आहे आणि पुढे सेम आहे. इथे 2 स्टिच टुगेदर, पहिल्या आणि दुसऱ्या टाक्यामध्ये, पुन्हा दुसऱ्या आणि तिसऱ्या टाक्यामध्ये 2 स्टिच टुगेदर, एक चेन घेऊन टर्न, प्रत्येक खांबामध्ये एक एक सिंगल खांब, एक चेन घेऊन टर्न, 2 स्टिच टुगेदर, एक चेन घेऊन टर्न आणि स्लिप स्टिचने आपल्याला पुन्हा खाली इथे यायचं आहे बेसला आणि पुन्हा तिसऱ्या पेटलला स्टार्ट करायचं आहे. अशा प्रकारे हे सगळे पाचही पेटल मी बनवून घेते. मग आपण पुढचं पाहू. हे पहा, हे पाचही पेटल्स आपण कंप्लीट केलेले आहेत घालून. तर इथे शेवटच्या टाक्यात आपल्याला स्लिप स्टिच करून इथे हा जो फर्स्ट टाका आहे इथे जिथून आपण स्टार्ट केलेली तिथे सुद्धा आपल्याला स्लिप स्टिच करून हे राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. हे पहा, असं स्लिप स्टिच करून एक चेन घेऊन एक्स्ट्रावाला दोरा कट करायचा आहे आपल्याला. आता हे जे स्टार आहेत ते स्टार एकमेकांना असे जोडून घ्यायचे आहेत, पण ह्या ज्या आतल्या बाजू आहेत ते आतल्या साईडला ठेवून जोडून घ्यायचे आपल्याला. आणि आतमध्ये फुगेर दिसण्यासाठी आपण फोमसुद्धा आतमध्ये घालू शकतो. पूर्णपणे ऑप्शनल आहे. हा कडक दोरा असल्यामुळे याच्यामध्ये फोम वापरायची पण गरज नाही आहे. विदाऊट फोमसुद्धा हे कडक राहते. कुठल्याही एका साईडने मी आता इथे दोरा जॉईन करणार आहे. हे पहा, सेंटरचा जो टाका आहे आणि इथला सेंटरचा जो टाका आहे याचा याच्यामधून आता मी दोरा काढून एक नॉट बनवून घ्यायची. हा दोरा आतल्या साईडला आपण घालू शकतो म्हणजे तो दिसणार नाही. आता प्रत्येक टाक्यातनं आधी पहिला जिथे नॉट बनवलेले आहे आपण तिथे एक सिंगल खांब घालून घ्यायचा. अशा पद्धतीने आता प्रत्येक टाक्यातनं आपण एक एक सिंगल खांब घालून घ्यायचा आहे. पूर्ण टाक्यावरती न घालता फक्त फर्स्ट लूपमध्ये घातलं तरी चालून जातं. टोकाला सुद्धा असं आहे सिंगल खांब घालायचं आहे. पुढे सुद्धा इथे प्रत्येक स्टिचमध्ये आपण फक्त एका लूपमध्ये घ्यायचं, एक वरचा टाक्यावरचा, आणि त्या लूपमध्ये प्रत्येकी एक सिंगल खांब घालत जायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने ही एक पेटल आपण पूर्ण केली आहे. अशीच हे या बाकीच्या चारही पेटल पूर्ण करायच्या आहेत. 3 पेटल पूर्ण करून झाल्यावर याच्यामध्ये फोम भरायचा आहे. मी आधी ह्या 3 पेटल पूर्ण करून घेते. एवढं हे 1 2 आणि 3 चौथं हे अर्धी मी पेटलला स्टिच करून घेतलेलं आहे. आता ही जी स्पेस आहे याच्यामध्ये आपण फोम भरायचं आहे.
थोडीशी रुंद पाहिजे आपल्याला म्हणून. आणि ही पूर्ण पेटल आपण बंद करून घ्यायची. अशा पद्धतीने हे या साईडचं पण हे कंप्लीट मी बंद करून घेणार आहे. फक्त अप्पर लूपचं एक या साईडच्या पेटलची एक आणि या साईडच्या पेटलची एक असा लूप घेतो आणि फक्त सेंटरला आपल्याला पूर्ण टाक्यामध्ये सिंगल खांब घालतो आहे. हे पहा असा, जेणेकरून हा शेप प्रॉपर येईल. आणि पुन्हा आता ह्याच्या एका लूपमध्ये घेऊन हे पूर्णपणे मी कंप्लीट करून घेणार आहे. हे पहा, हे पूर्णपणे कंप्लीट करून झालेलं आहे. आता आपल्याला जिथे आपण पहिला सिंगल खांब घेतलेला तिथे स्लिप स्टिच करून हे राऊंड कंप्लीट करून घ्यायचं. एक चेन घेऊन दोरा कट करून टाकायचा. हे पण अशा पद्धतीने हा आपला स्टार रेडी झालेला आहे वॉन्डसाठीचा. आता इथे मी काठी होती, माझी नॉर्मल काठी होती, त्यामुळे मी याला शायनी असा हा दोरा राऊंड गुंडाळलेला आहे. पण इथे ऑलरेडी माझ्याकडे हे डिझाईन आहे आणि शायनी असं हे कलर पण आहे या टिपरीला. त्यासाठी मग मी आता फक्त गोल्डन कलरचा दोरा इथे हा जो होल आहे तिथे मी जस्ट बांधून घेणार. गोल्डन कलरचा दोरा आणि फक्त इथून एवढाच दोरा मी असा हा टर्न करून घेणार आहे बस, जेणेकरून हे जे होल आहेत ते होल मिटले जातील. आणि हा जो दोरा आहे त्या दोरा जो ग्लूने चिपकवून घेणार आहे, असा ग्लू लावून घेणार आहे त्या दोऱ्यावरती पूर्णपणे. जेणेकरून असा हा चिपकून जाईल. एक्स्ट्रावाला दोरा कट करणार आहे आणि त्या ग्लूवरती आपल्याला हे चिपकवायचं आहे. आणि रेडी झालेला आहे आपला सुंदर असा हा मॅजिक वॉन्ड. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. धन्यवाद.